शुभमन दुकान एकदम चकचकीत केला ना. तेमल्या काय घेतं? चतुर्थीची नवीन इली टी शर्ट घे, चांगली चांगली. दोन घेतलं माका एक घे. नितल्यान दुकान नवीन केलं ना. नितल्यान काची बिची लावल्या ना दुकानाच्या बाहेर. हे नितीनचं दुकान, चंद्रकांत हेअर ड्रेसर्स. ही आपली बेकरी सिद्धिविनायक बेकरी. इकडे एकदम मस्तपैकी भरून ठेवलेलो आम्हाला. काय हव्या आता एकदम चकाचक करून ठेवलेलो हा. चतुर्थीसाठी लागणारं साहित्य इकडे पण तुम्हाला मिळू शकतं. आणि यामधलं काय हव्या असतात तर तुमका मिळू शकता. वाचा पॉज करून. हे आपल्या रुपेशदाचं दुकान आणि हे रुपेश दादा आपलं. मोदक अगरबत्तीचे पुढे वगैरे सगळं खव्याचे मोदक, मलाई मोदक, केशर मोदक, मोतीचूर लाडू, बेसन लाडू, रवा लाडू. चतुर्थीसाठी लागणारं सगळं मोदक कुठल्या प्रकारचे हवे त्या प्रकारचे मोदक आणि अगरबत्ती वगैरे पप्पू काकाकडे हा आपल्या हॉटेल चैत्राली. आणि हा पप्पू काकाचा हॉटेल. काही गेलास? काही गेलास काय? घंटी घेऊ. घंटी घेऊ काय? घंटी घंटी घंटी. हां ओके. हॅलोजन बंद कर. हॅलोजन बंद. हॅलोजन. हे आपल्या बंडू काकाचं दुकान हा. बंडू काकान पण मस्त दुकान लावल्या ना रे. हो अंतरा पप्पा कुठे गेले? नाही कधी साग आमका स्वस्त देतला ना. हां तरच यूट्यूबवर टाकतले तुमका, नाही तर नाही टाक. आणि आपलं पांडू काका. निखिल चतुर्थीची तयारी झाली का नाही? मालवणी विरण बाजार. हां यस. निखिल कुशे आपला मित्र. मित्रांनो आपल्याकडे आपल्या स्टुडिओमध्ये संदीप पाटकर आणि दुर्वेश पाटकर हे आपले सबस्क्रायबर आहेत. ते चतुर्थीसाठी आले आहेत नवपाटमधले. तर ते कुळकरवाडी पाटकर सोनार. हां कुळकरवाडी पाटकर सोनार. तर आपले जे चतुर्थीसाठी आलेत आणि ते माझ्या स्टुडिओमध्ये येऊन मला भेटायला आलेत. सो काका खूप खूप धन्यवाद. आणि दुर्वेश तुला पण खूप खूप धन्यवाद. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा आणि आम्हाला सपोर्ट करत राहा. तुम्ही पण या गणपतीला आमच्या घरी येऊन या. नक्की नक्की आग्रहाची विनंती. आणि तुमचे कॉमेंट्सला मी टाकलेलं तुमच्या ब्लॉगच्या वेळी की माझ्या घरी या वगैरे. नक्की आवर्जून मी तुम्हाला सांगा.
नमस्कार मित्रांनो, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरान बाजार चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आणि आज बुधवार असा, तर चतुर्थीच्या अगोदरचो बाजार तुमका आता मी चतुर्थीच्या अगोदरचो बाजार कसो भरता तो दाखव केला. उद्या फुलपत्री बाजार आहे, त्याची पण शूटिंग घेतली आहे. आणि आता मी असे विकासच्या दुकानाकडे तुमका विकासच्या दुकानाकडनं मी पूर्ण खालीपर्यंत बाजार दाखवते कसो भरता तो. तर व्हिडिओ आवडला तर तुमका लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर खालना बाजारपेठ आता आहे ना स्टार्ट झाली आहे. गुरु हे आमचं नाको समोर ना एस टी येतात आता, आणि एस टी इली काय ट्रॅफिक भरपूर होता. खूप वेळ मग ट्रॅफिक सुटत नाही. इकडे भाजीवाले इले आहेत भरपूर. हे बहुतेक कणकवलीचे भाजीवाले आहेत. भाजी वगैरे घेऊन इले आहेत सगळे मस्तपैकी. दादा कुठून आलात? कणकवली. एवढीच भाजी काय संपली? हां दिसलंच. हे आपल्या रमेशच्या दुकानाकडे पण लागला दुकान भाजीचा. हे मके इले आहेत मस्तपैकी. कसे दिलास मके? 50 रुपयाला 4 5 घ्या. ह्या कांदळकर हॉटेल हा, आणि समोर पण त्याच्या भाजीची दुकानं लागली आहेत सगळी. इकडे पण दुकानं लागली आहेत भाजीची. 2 किलो 50, 2 किलो 50, 2 किलो 50. हा, कपड्याची दुकानं लागली आहेत. अरे अमोल भाई, कधी इला? सकाळी. मास्क काढ जरा बघून देत. फक्त बघ. आमचं बाजारातलो एक हिरो हा विरन आरती स्पेशल. अमोल भाई आरती स्पेशल. हे आमचं नाको हा रिक्षा स्टँड. इकडे नवरात्रोत्सव आमचं इकडे असतं समोर. देवी इकडे बसता. आणि आता खाली आपण बघूया अजून काय काय इली आहेत दुकानं सगळी. चतुर्थी असा तरी पण मासे पण इले आहेत भरपूर. ही माशाची दुकानं आहेत. कसा आहे भावा? मस्त. कधी आलास? 2 तारीख. गणपती करू केलंस काय? गणपती केलंस? बघू केले तुमचे. ये नक्की ये खाली. हा येणार वाट बघतोय तुझी मी. हा काय सांगता? तुझी वाट बघतोय मी. कसले कसले मासे आणलं? काय बघ पुढे वाटवतो माहिती आहे. आमच्याकडे तरी येतले आमची शकू आत्या. लागतं का शकतू कॅमेऱ्यात येऊ? काय काय आणलं जरा माका सांग बघूया. काय काय? काळिंगा बांगडे गुंडे चिंगळा पोळ्या कोकरे. चिंगळा कशी मोठी मस्त एकदम? 200. हा 200 बस झाले. हो तुका 500ची देते. पण हा तुका मी आता चतुर्थी झाल्यावर खातला इतक्यात नाही. समोर एस टी इली आणि ट्रॅफिक झाला सगळा. कोणा कोणा गाडते जाता येता सगळ्यांका. गाडी येतो का? गाडी इली काय वांदे होतं, सगळं ट्रॅफिक होता. हो पाठीमागे या. पूर्ण ट्रॅफिक झाला, पूर्ण ट्रॅफिक. एकदम खचाखच बाजार भरलो हा. आणि या समोर माझा स्टुडिओ आहे दिसता तो. काय रे बाबा इथून नाही. बसा जरा आता अर्ध तास. खायचे खायचे नाही गावाचे नाही गावा काय
आंबा कसं आहे थोडं गौरव आपली गाडी येणारच आता वंशाची सुपा ना कशी 300 रुपयाची सुकली दोनवली बारकी आणि मोठा कैसून आणलास हा काळसा काळशात ना एवढ्या लांब इलास काय गणपती सगळे झाले काय नाही होय ना मिळालो वा. गरम खूप होता एवढा झाला ना फुलपत्री पण इली लवकरच इली एक दिवस लवकर इली केळी कशी लावलास फुलपत्री इली धारणा धारणाच फक्त कैसून आणलं ही आपल्या वंशाची सुपा इली आहेत ती हा ही दुसरी पण इली दुसरी CST इली आता हो असंच सहज आपलं हे आपल्या सुंदर काकाचं दुकान आणलं ना सगळा होय ना मग काय सुंदरकांड मस्त मस्त फळं आणल्यानं केळी आहेत आणि बराच काय काय सफरचंद पुढे डाळिंबा काय करतात ट्रॅफिक भरपूर झाला म्हटल्यावर आता काय बघल्यानच नाही त्यांनी ह्या आपल्या अंगणे काकांचं दुकान कपड्याचं हो काका काहीतरी कमी करा काही नाही खूप आपण हे आमचंच दुकान आहे भाजीचा नेरुरकर व्हेजिटेबल दाभोळकर काय आणलास चपला गावात गेले होते गावात गेले नाही येऊचे हे महादेवाच्या नारळात ना किती रुपये 40 रुपये एक
वाजव वाजव बघूया, आवाज जोरात काढ. हो आपलं भाऊ ऋषीन दुकान लावलं ना फटाक्याचा. यो यो हानी सिंग फटाकडे घेऊन जावा संग. कसले कसले आहेत फटाकडे? जिप्सी बड़ा वाला आइटम है ये. हाँ. 101 आइटम है, बड़ा आवाज आएगा. इसका ओनली प्राइस 60 रुपीज है. 60 रुपीज में पूरा सगळ्याचे एक box मिलेगा. एकाचे एक बॉक्स 60 है क्या 5 बॉक्स है भाई. क्या हमको मना. ये देखो सबसे बड़ा रॉकेट स्विंग के जाएगा. ऐसा अंकल के धोती से जाएगा, निकल के आएगा स्विंग के. ये सिर्फ 100 रुपये है. 100 रुपये से हम कम करके देगा. हमारा होलसेल वाला धंधा है बड़ा. ये आपकी बार पहले के जमाने में हम जब छोटे थे ये बहुत फेमस था. आपकी बार बोलते इसको, आपकी बार. जो रास्ते में जाते आते उसके पैर के नीचे फोड़ने का बैंडी फुल धमाका बैंड. लहसुन बार नाही छोटे. हाँ लहसुन बार भी है ना अपने पास. ये देखो हाँ. ये बड़ा वाला लहसुन बार है. ये किती रुपये पैकेट रहता है. हे किती ये रुपये 25 रुपीज का एक पॅकेट रहता है. देतालास किती? देतलास काय नाही इतक्या वयात गं? 25 घेवा आणि घरात जावा. हे छोटा वाला असा 15 रुपयावाला हा घेवा. मजा करा, मस्ती करा. गणपती लो भेंडी फटाकडे वाजवा. फटाकडे हे बघा पेटारे. ये पेटारे है ये. इसका दाम भी कम लगाया अपन ने. 12 रुपया लगा एक पेटारा. पूरा बॉक्स लिया. 50 का बॉक्स आता है. 500 रुपया बॉक्स. 500 रुपये. फुलभाज्या रंगीत फुलभाज्या पण आहेत आपल्याकडे. रंगीत फुलभाज्या सगळं आपल्याकडे. किती वाजेपर्यंत उघडं असतं दुकान? सकाळी आम्ही बरोबर 8 वाजता उघडतो आणि रात्री 10, 11, 12 किती वाजता पण फोन करा किंवा येवा. तुमका अवेलेबल करून देताला. ओके. सकाळी 5 वाजता येईल तरी भेटताला आपल्याकडे. ओके. फुलभाज्या आपला भाऊ प्रसाद आणि गणेश. चतुर्थीसाठी लागणारे काजूगर जर कोणाक हवे असतील तर काजूगर असतात आपल्याकडे. पॉलिश, सॉल्टेड, मसाला सगळे काजूगर आहेत. प्रसाद बोलता रेट वाढलेत काजूगरचे, पण तो देतो कमी करून. तुम्ही येवा कधी पण. काजूगर कसले कसले आहेत आपल्याकडे? हे पॉलिश, हे सालवाले, हे सॉल्टेड, हे मसाला, हे सालवाले खारे. 1 2 3 4 5 प्रकारचे वेगवेगळे आहेत. 5 प्रकारचे वेगवेगळे काजूगर तुमका आपल्या दुकानात मिळू शकतात. खाजा, लाडू, हां. सरबत. आणि यावर्षी हे नाही काजू मोदक पॉकेट काजू मोदक हे आता येतले आज येतले. म्हणजे संध्याकाळपासून मिळू शकतात. मी शकतो. ओके. जर कोणाक हवे असतील तर खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे स्क्रीनवर तुमका दिसता. मोबाईल नंबर सांगतो तो. मोबाईल नंबर सांग. 9403064545. काजूगर जर कोणाक हवे असतील तर तुम्ही चौकशी करू शकता या नंबरवर. 2 दिवस बरोच पाऊस लागलो तरी आता परत पाऊस इलो हा. आणि गाड्या काय कमी होत नाही. गाडी हे आता चालूच राहतले आहेत. कारण चतुर्थीसाठी जे मुंबईवाले येले आहेत ते अजून काय कमी झाले नाही. म्हणजे येतच आहेत अजून. 4 दिवसापूर्वीपासून जर ट्रॅफिक होता तर अजूनही तसाच आहे ट्रॅफिक. आणि पाऊस हे जोरदार इलेलाच आहे. आता पाऊस परत चालू झाला. 4 दिवस पाऊस पडलो तरी. डॉक्टर काका आपले इले आहेत. वाट बघतात तुमची तिकडे. आपल्या बंडू काकाचं दुकान. सगळा टेबल खुर्चे जितक्या तुमका ज्या लागत प्लास्टिकमध्ये सगळा मिळतला. आपलं इकडे छोटे छोटे खुर्चे वगैरे ठेवलेले आहेत. टेबल, हेमग, डबे, कॅना आणि बराच काय काय हार, कंटी वगैरे सगळा. पळालो हे कोण?
डायरेक्ट छायग्यावरती हो कसला बघ पट्टा चालू नाही नाही बाहेरच पैसे पण जाम याचं नाव काय आणि दत्ता घेतो कुत्र्यासारखी मांजरे होती मेले खिल्लारी जोडी या तिच्या मारी टोपी भूताचा भाऊ आला रे ते घराकडनं आणलं ओके झालेले आहेत गणेश दादा कधी इला 3 तारीखला ते फिरव गणेश तयारच करून आणल्या ना गाडी थांबली आता गाडी गणपतींचं दर्शन झालं पहिलाच या वर्षीचा मस्त गणपती दुपारचे 12:30 वाजले आणि तरी पण गर्दी अजून बरीच आहे बाजारात कुठले दुकानवाले गेले ज्यांचं सामान संपला ना ते सगळे दुकानदार गेले आणि असा तर पाऊस पण चालू झाला पाऊस आता कधी जातलो काय माहिती आज दुपारपासून डेकोरेशन करू घेऊचा आता डेकोरेशनची लिस्ट काढू घेऊया काय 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 लागतला सामानचा ह्यो आपल्याक दिसता तो राकेश पाटकर मित्र माझो आमची खूप जुनी ओळख हा फॅक्टरीमध्ये पण होतो आमच्या खूप वर्षापूर्वी आणि तो आणि म्हणजे जवळजवळ शाळेत असल्यापासून
मी ज्यावेळी शाळेत होते तेव्हापासून त्याची आणि माझी ओळख आहे. तर आज काल तो बाजारात गेलेलो तेव्हा त्यांनी मला सांगितलेलं जरा फोटो काढूचे आहेत म्हणून. तर टाकल्या ह्या वर्षी किती गणपती होते? 80 गणपती. किती? 80 गणपती. त्यातले आता सगळे पुरे झाले? हां, पूर्ण जवळपास पूर्ण सगळं काम झालेलं आहे. एक फक्त राहुला तुझं. ओके. तर ह्या वर्षी मग तुका काय वाटतं कोरोनाचं इफेक्ट कितपत आणि काय म्हणजे चतुर्थीच्या सणावर असं कोरोनाचं इफेक्ट वगैरे काय असं वाटतं तुका? म्हणजे मुंबईवाल्यां येतले वगैरे किंवा काय असं काय? इलेच हां, सरकारच्या नियमात जरा घाबरले. हां हां. पण आता सगळे येतातच. म्हणजे जशी दरवर्षी तसं लोक होते तशी पण हां. असं थोडंफार असं. ओके ओके. म्हणजे तसं बघू गेलं तर मोठंसं काय फरक पडत नाही आपल्या शाळेवर वगैरे. काय फरक ह्या वर्षी म्हणजे प्लास्टरचे गणपती वगैरे नाही तुझ्याकडे इको फ्रेंडली सगळे? इको फ्रेंडली सगळे मातीचे गणपती, चिकन मातीचे सगळे. ओके ओके. मग माती पण तू कुठून आणतो म्हणजे? गुळवण, डिकवल गुळवण. ओके. तर आम्ही आता सगळे फोटो काढलो ह्या शाळेतले जितके पूर्ण केलेले होते तुमचं ते बघितलंच तुम्ही. आता मी आणि माझ्यासोबत सुमित माझा मित्र दोघंजण आम्ही इलो आणि सगळे फोटो काढलं. तर राकेशशी जर कॉन्टॅक्ट करूचो असाल तर त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये खाली नंबर असा, तुम्ही कॉन्टॅक्ट करून जर तुमका गणपतीबद्दल काय जर माहिती हवी असत किंवा त्याचं जर कॉन्टॅक्ट कोणाक हवं असत तर डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकते, तुम्ही तो बघू शकतास. आज रात्री मरणाचा पाऊस पडलो आणि त्या पावसात ह्या वाडाक पाणी बघा किती इला. आता बहुतेक या पुलावरनच गेला असताना आणि आता पण पाऊसच चालू आहे. पाऊस हे चालूच आहे कंटिन्यू दिवसभर. हो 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 बाबा ती माझी इतक्यात कट मारू नको बाबा. चतुर्थी जाऊन दे कशी तरी. डेकोरेशन करूक सुरुवात केलं या. ह्या साहित्य सगळं कालचं दाखवलं इथं आणि माटी लावून घेतले आत्ताच. आता इकडे हॅलोजन समोर. हा काय झाला? किती वाजले रे? 12 वाजले. हे आमचं डेकोरेशन चालू आहे. तर वाजलेत 12 आणि आम्ही थोडासा डेकोरेशनचा सगळा सामान केलं आहे. बाकीची घरातली झोपली आहेत. हे थोडंसं केलं सगळं आणि थोडासा गवत उरला. तुमका उद्या सविस्तर सांगतलं कसं डेकोरेशन करतलो आणि काय ता आणि ते दाखवतलो पण डेकोरेशन कसं करता होता. तर बाकीचं तुमका मी उद्या दाखवते. तर दुपारी पण मी जरा आराम केला नाही त्याच्यामुळे आज आता पण एक खरा नाहीतर आम्ही बाकीचा पण केला असतो. अजून आमच्याकडे गवत भरपूर आहे. टेम्पोतून घेऊन गेलो बागेतला. पण झालं असं की पेपर संपले आमच्याकडचे. जितके होते तितके आम्ही पेपर वापरलो आहे मागे दिसतात ते. आणि चिकटपट्टी असं चिकटपट्टी तरी पण एक उद्या हवी. बस पेपर सरले आहेत आमचे. त्याच्यामुळे आता आम्ही बाकीचं डेकोरेशन उद्या करतो. मी आता इकडची साफसफाई करून घेतो आणि बाकीचं उद्या. तर पूर्ण आजच्या दिवसातली जे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितलंस ती तुमका कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा मला. व्हिडिओ आवडली तर लाईक करा. आपल्या चॅनलला जर नवीन कोण असेल तर त्याने सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा आपण एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.